इथे आपण ना सुकटची चटणी बनवणार आहे, ती आहे सुकी चटणी। तर त्यासाठी इथे मी 50 ग्राम सुकट घेतलेली आहे। मी दळणाच्या चाळणीने व्यवस्थित तिला चाळून घेतलेली आहे, म्हणजे जे कचकच रेती असते ती खाली पडून जाते। आणि 5 मिनिटं झाले ही मी ते पाण्यात भिजत घातली, म्हणजे ही वरती तरंगते सुकट आणि माती रेती काय असेल तर खाली ती बसून जाते। तर ही आहे 50 ग्राम सुकट। त्यासाठी इथे मी घेतलेले आहे 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या। ह्या आपण ओबडधोबड न पाणी टाकता मिक्सरला वाटणार आहे। आणि ह्या आहेत 15 ते 20 मिरच्या। तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार तुम्ही मिरची घ्या, कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे। हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपण लसूण आणि हिरवी मिरची न पाणी टाकता वाटून घेतलेला आहे। एकदम जाडसर, बारीक वाटायचं नाही, पेस्ट करायची। ही म्हणजे सुकी चटणी तुम्ही चपातीसोबत, वरण भातासोबत तोंडी लावणं म्हणून पण खाऊ शकता। आता आपण ह्या चटणीला फोडणी द्यायची आहे। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी चाळणी घेतली आहे, त्याच्यामध्ये आता आपण ही सुकट जी आहे ना आपली छान अशी घट्ट हाताने पिळून घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये निथळत ठेवायची आहे, म्हणजे आपण ह्याची चटणी करू शकतो। व्यवस्थित पिळून घ्यायची आहे। ह्याच्यामध्ये रेती माती काही असेल ना तर ती तळाशी दिसते, आणि जर एक्स्ट्रा पाणी असेल तर मग चाळणीमध्ये निथळून जातं। सगळी आपण सुकट अशा प्रकारे घट्ट पिळून काढून घ्यायची आहे। हे पहा व्ह्यूअर्स, पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता रेती माती कशी थांबलेली आहे। त्यामुळे ही सुकट जी आहे ना ती पाण्यामध्ये थोडी भिजत ठेवली की पहा तुम्ही रेती बघू शकता, माती एकदम बारीक कण ते निघून जातात। आता हे तळाचं आपण घ्यायची नाही आहे सुकट। आता ही जी सुकट आपण निथळत ठेवली आहे चाळणी, तिची आता आपण चटणी बनवूया। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपली जी चटणी आहे हिरवी, त्याच्यासाठी इथे 2 पळ्या तेल घेतलेलं आहे। तेल तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करून घेऊ शकता, पण चटणीसाठी ना तेल थोडं जास्त टाकलं तर चांगलं असतं, कारण ही सुकट आहे तर ती बाधत नाही, तर मग तेल व्यवस्थितच टाका। आता जो आपण लसूण आणि मिरची मिक्सरच्या भांड्याला जाडसर वाटून घेतलं होतं ते आपण ॲड करायचं आहे, आणि ते छान असं त्याच्या कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करायचं आहे। याच स्टेजमध्ये पण कढीपत्ता टाकायचा आहे। त्यामध्ये थोडासा तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल। आता हे फ्राय होतंय तेव्हाच आपण ह्याच्यामध्ये सुकट ॲड करायची आहे, जी आपण निथळत ठेवली ती चाळणीमध्ये ही 50 ग्रॅम आहे। तुम्ही जास्तही घेऊ शकता आणि जास्त चटणी देखील बनवू शकता। गॅसची फ्लेम जी आहे पूर्ण चटणी बनवताना लो ठेवायची आहे, नाही तर पूर्ण मिरची आणि लसूण करपून जातो आणि चटणी देखील करपू शकते। हे पहा, ह्याच्यामध्ये हळद मसाले वगैरे काहीही टाकायचे नाही आहेत आपल्याला, फक्त चवीनुसार आता आपण मीठ टाकणार आहे। आणि टाकायची आहे भरपूर अशी कोथिंबीर। कोथिंबीरीमुळे पण ह्याला खूप छान टेस्ट येते। आता ही छान आपली चटणी परतलेली आहे, तर आता आपण ह्याच्यात काय करायचं आहे ना, पाण्याचा हबका मारायचा आहे। ह्याच्यात एकदम पाणी टाकायचं नाही, फक्त पाण्याचं ना असं हातावर घेऊन असा हबका मारायचा आहे, नाहीतर ही चटणी फार अशी म्हणजे पाणी टाकल्यावर कशी होते गिळगिळीत, तशी ती होऊ शकते। त्यामुळे शक्यतो आपण चटणीमध्ये पाण्याचा हबका मारायचा आणि शिजवून घ्यायची आहे। गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे। आता आपण ह्याच्यामध्ये आणखीन एक पाण्याचा असा हबका देऊया, आणि या चटणीवरती आपण झाकण ठेवून 5 मिनिटं ह्याची वाफ काढून घ्यायची आहे। 2 ते 3 मिनिटांनी चेक करून बघायचं की चटणी खाली लागली तर नाही आहे। हे पहा, आता 5 मिनिटं झालेली आहे। मी 2 मिनिटांनंतर बघितलं होतं आणि मिक्स केलेलं होतं। ह्याला ना सुकटीचा खरडा पण बोलतात बरं का।
तुम्ही सुक्कीची हिरव्या मिरचीची चटणी म्हणा किंवा खरडा काहीही म्हटलं तरी चालतं. आता आपण ह्याला काय करायचं आहे, 5 मिनटं आणखी याला ठेवायचं आहे आपल्याला. तर ह्याचं कारण सुकट आपल्याला व्यवस्थित शिजली पाहिजे, त्यामुळे इथे परत मी पाण्याचा हबका मारते आहे. आणि आता आपण हिला झाकून परत 5 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. आता आपण हिला झाकून ठेवल्यावरती परत आपण हिला मिक्स करायचं नाही 2 मिनिटांनी. आता डायरेक्ट हिला आपण शिजवून घ्यायची आहे 5 मिनिटं लो फ्लेमवर. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना आपले 5 मिनिटं झालेले आहे. पाणी पण पूर्ण चटणीतलं आपल्या आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, आता आपली जी सुक्की झालेली आहे, आता ही आपली चटणी तयार आहे. आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या सुकटीची हिरवी मिरची आणि लसूणची चटणी तयार आहे. अगदी कमी इन्ग्रेडियंटमध्ये ही तयार होते. तुम्ही याला सुकटीचा खरडा पण म्हणू शकता. कशी दिसते ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तितकीच ही चविष्ट पण लागते. त्यामुळे तुम्ही माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा, एकदा तरी करून पहा. खूप चविष्ट लागते. वरण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्हीही एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा.